बाप रे आली बाबा एकदा तुझं घर बघायला. आणि अजून एक गोष्ट की कदाचित आज पावसात नाही गोंडा पण पावसात ना काय खळगळन तो आता कुठं फणस फळत धरलेलंच नाही गावाला फणसच नाही. गाडी आपलं बाहेर गेलं की बाहेर निघालं की नाही जमत. घरात आलं की पाहिजे जायला. लय मारेन आले बाहेर. त्यांनी बाहेर आले दोघं पण. त्याला काळापतनं कुठं जाणार नाही. त्याला जा तिकडे खेळा. मागे ये मागे ये. या सकाळ काम करायला उठले ते दोघं जण. सोनू पण 4 वाजता उठते मी उठली की. मग मागे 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 फिरत आहे. मातीच आहे काय आहे त्यात. धुकं आहे आज बघा. काल गरम होतं रात्री पण आता सकाळी थोडंसं थंड आहे. तर सकाळी सकाळी पाणी लावायला गेलेत कुणाल आणि कुणालचे बाबा. आज पाणी भरायचं आहे लवकर. आणि मग आपल्या बाकीच्या कामांना सुरुवात. 6:15 वाजले सकाळचे. पाईप आपला पाणी ना घरातली टाकी ना पूर्ण रिकामी झाले. त्याच्यामुळे आता आंघोळ करायची ना पहिला म्हटलं आधी पाणी लावा मग पटापट आंघोळांना सुरुवात होईल. मग पाईप ओढून घेते. चला रे. लांब जायचं नाही. या कुणाला मोटर जर बंद करायला गेलं ना तो आता आला बघा. हा आणि कुणालचे बाबा चाललेत तळ्यामध्ये. आपले एक सबस्क्रायबर आहेत ते आपल्याला भेटायला येतात मुंबईवरनं. तर त्यांना ते घ्यायला गेलेत. वयस्कर आहेत ना. जरा आडा बंद करते मी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. जरा गडबड चालली आहे आमच्याकडे. तर आता कुणालच्या पण येतील 1-5 मिनटामध्ये पोहोचतील. नाश्त्याची तयारी करते फटाफट. बघू आता काय अजून विचार नाही केलेला आहे. आणि अजून एक गोष्ट की कदाचित आज आपले पत्रे घालायला पण येतील कामगार. म्हणजे अजूनपर्यंत तर काही आले नाही आहेत. आता वाजलेत 8 सकाळचे. तर आलं तर ते पण आपलं आज काम होऊन जाईल. तर चला थोड्या वेळाने तुम्हाला भेटते. आलात बाप रे. आली बाबा एकदा तुझं घर बघायला. बरा झाला ना प्रवास. हो मस्त झाला प्रवास एकदम छान. चला आतमध्ये चला. पट्टा बिट्टा लावून दुखते. ही स्टार मोगरा आहे ग. मोगरा स्टार मोगरा म्हणतात त्याला. तो त्यात काही का काही कुठला मोगरा. भट मोगरा. मदन आहे. मदन मोगरा. मदन चहा ठेवलाय. चहा आमच्याकडे चहा नाश्त्याची तयारी चालू आहे. मदन बांबर याला खूप सुगंध आहे. आता आपण झाला तरी आपण खूप सुगंध येते. एक करवंदाचं झाड आहे. ऐकलं काय. काय जरा ओळख करून द्यायची ना आईची वगैरे. कॅमेरा चालू आहे. तू करून का मी का ते काम तुमचं आहे आमचं आहे. ऐकलं ना तुम्ही ते बाबा करवंद लाल कलर जाम असतात ती लाल करवंद कच्ची नुसती करवंदच असतात केसात टाकून चालू ती करवंदाची फुलं येतात करवंदात असतात केसात टाकायची का आपल्या तेल गल्लीत होती मस्त असतात ती फुलं. छान असतं. ती केसात मारतात ना. लाल लाल करवंद त्याला गरजच होतो.
तिकडे करवंद आली आहे, बारीक बारीक आहेत करवंद. आता येताना बघितली. मोठी झाली पण लाल झाली. संध्याकाळी मग राहून मारा बाहेर सगळीकडे बघायला काय काय आहे ना. आता जरा ऊन भरपूर आहे. ऊन आता ऊन बेकार आहे. या हिरव्या करवंदांचा ठेचा पण छान लागतो. मिरी करवंद भरपूर झाले. मिरी हे काय ते मिरची, लसूण, आलं सुकवतात पण नाही काय पिकलेली. पिकलेली सुकवून खातात नंतर पावसात. आपल्याला वाजले सुकले सुकवले चांगली. तर मगाशी बघा मी तुम्हाला म्हणाली ना आपलं आज घराचं पत्र्याचं काम चालू होणार आहे. आणि काम बघा चालू झालं आहे आपलं. हे बघा आता ते तिकडे जरा ना काम निघाले ना खालच्या साईडला, म्हणून ते कामगार जरा गेलेत. मला वाटतं 2 दिवस जातील. चला एकाच दिवशी सगळ्या गोष्टी होत आहेत चांगल्या. तर इकडचं मला वाटतं ना नंतरला घेतील करायला. एक संध्याकाळच्या दरम्यान मला वाटतं करतील, कारण आता ऊन भरपूर आहे ना वेल्डिंगचं. जेवण करायला घेतलं आहे मी आता. कुणालचे बाबा आणि आमच्या सासूबाई, भोप्याची मम्मी, त्या जरा आमच्या जुन्या घरी गेलेत. ती लोक आता येतील थोड्या वेळाने. तर म्हटलं जेवण पटकन करून घेते. आणि आपल्या ज्या काकी आल्यात ना मुंबईवरनं, त्या जरा आराम करत आहेत. प्रवास करून आलेत ना सर्वजण. थोडंसं ना जरा मिरच्या मला हव्या होत्या म्हणून मी आली होती. तेव्हा शिट्टीचा आवाज येतोय. वेल्डिंगचं काम चालू आहे ना आपल्याकडे. पत्रे घालायचं काम चालू आहे ना, त्याच्यामुळे आवाज आमचा मध्ये मध्ये रेकॉर्ड होतोय. नाव सांग तुझं. असं लाजायचं नाही काही. विघ्नेश शैलेश पवार. तो आला. मी आता एडिटिंग करत होती ना. मला वाटतं काकी मला व्हिडिओमध्ये तुमच्या यायचं आहे. मुंबईवरनं आलाय तो ना. माझं नाव सांग मग ते परत. मोठे शैलेश पवार. विघ्नेश. विघ्नेश शैलेश पवार. शैलेश म्हणजे काय? विघ्नेश. आणि पुढे पप्पाचं नाव काय? काकी शेरवाला. पवार. पूर्ण गँग आहे ना आमच्याकडे आलेली. आज पडवळची वेल घालायची. पडवळ पण मस्त अडकला बघितलं. पावसात नाही येणार. हा दुसरा कुठे वाग्या कुठे वाग्या बिया ठेवले. तिला ऐकलं काय, गोंडे आहेत ना इकडचे काढ हे, आणि समोर दाराच्या समोर असे लाईनीत लाव. छान दिसणार. कमल पवार. आजीचा मिस कॉल. बघ जरा मामाचा आहे ना फोटो. कुणाल पवार आहे. ओके. तो नंबर बघ कसा लिहिलाय. आणि इकडे ना आता पडवळ बिडवळची वेल घालत जा. लावलेली पडवळ वगैरे. त्याला गरमीमध्ये नाही होते. त्याला पाऊस सगळे गोंडे आता आले तेवढे सगळे गोंडे पुढे लाव. तर तुला पाहिजेत ना आता पूजा करायला. काय हा ते काढून घ्या. काढ. काढा जाऊ गोंडे. अंधारात मग कसं काढणार. अंधारातून नाही काढ पाठीमागचं. हा हा बिया असल्या ना भेंड्यांची ते घालून टाक. हे काय भेंड्याची रोपं लावलेत ती काय? पण ते आता जरा गरमी आहे ना, उन्हाने लय त्रास देतात. आता पावसात ना चांगले खळगळ. हा पावसात नाही लावले. गोंडा पण पावसात ना काय खळगळ आणतो म्हणून सांगितलं तिकडे लाव. पुढच्या साईडला ना. लाईनीतलं. हा हम्म. पावसात ना नुसतं असा दारात मस्त दिसन. हा. दारात आलेलं नाही. आवडलं ना तुम्हाला पण? हा? तिकडे एवढे गोंडे लावलेत ना तू. हा. ते लावलेलं नाही ते असे ते पाण्यात जावं टाकले ना ते रुजले चांगले. जॅकाला जॅकाला. ते पाऊस पडल्यावर सगळं त्या हे होऊन जातील. काय नाही होते. खराब होणार ते आता अजून तुझं. कुठे ठेवलंय? त्या काय टाकीवर ठेवल्यात पाण्याच्या नाही, बाथरूमच्या टाकी तिथे ठेवलेले आहेत. मी आधी एक राऊंड मारून येते. दुसरा दिवस आहे ना आजचा. काल जरा बिजी त्याच्यामुळे आजचा म्हटलं दुसरा दिवस आहे ना. काल काय शूटिंग करायला मिळालं नाही कामाच्या ह्याच्यात. तुम्हाला मी पत्राचं काम दाखवते. हे बघा 10 मिनिटासाठी राहिलं ना काम. नाही तर काल पूर्ण झालं असतं. ते हुक होते ना ते काहीतरी खराब निघाले, त्याच्यामुळे हे जरा राहिलं आहे मागच्या साईडचं. फक्त पत्रे घालायचेच बाकी आहे. पुढचं दाखवत्या. थंडी वाजते ना आज.
आमच्याकडे सर्वजण झोपलेत अजून. गारठा आहे खूप. हे बघा पुढच्या साईडला. एक मिनटं. हां गारठा आहे. कसं दिसतं बघा. छान वाटतं ना आता. पुढच्या साईडला चांगलं दिसतं ना एकदम. पुढचं जरा खाली वाटतंय मला. नाही ते बरोबर लावलेलं आहेत ते. आता जरा व्यवस्थित वाटलं आता. ती आता पाऊस पडणार ना त्याच्या आधी लावणार. तिकडे लावायचं एक इकडे. तिकडे त्या साईडला पुढे लावणार आहे. हे इथे लावलेले आहेत ना लाईनीत. पण हे दोनच आहेत ना. एक अजून तिथे कॉर्नरला. नाही 2 कुठे. 1 2 3 आणि त्या साईडला एक 4. ते दोनच आहे ना. अजून कॉर्नरला एक येईल. ते गॅप ठेवावा लागतो ना. कोपऱ्याला येईल ना एक. हा काय इथे शेजाराचं झाड आहे. हा काय पुढं. कुठे आहे शेजारचा? तो काय समोर. आणि ते लहान आहे ना म्हणून लावलाच काय. लावलेलं आहे. फांदी लावलेली. आणि हे मध्ये काय तुलाच लावले परत. तुलाच नाही ते झेंडू जास्वंदी ही फुलांचे झाड आहेत. पण ते छोटे छोटे आहेत ना म्हणून ते अजून दिसत. मोगरा वगैरे पण आहे तिथे. फुलं सर्व दरवाजातच घ्यायचे आपले. म्हणून ते पुढच्या साईडला फुलंच घेतलेले आहेत ती. हा. आणि गोंडे पण आता ना फुलं ती मोठे आहेत ना जाडे गोंडे. त्याची फुलं पसरवा म्हणजे पावसात चांगले उगतील. कॉर्नरला फणसाचे नाही ते काजूची झाड आहेत ती सगळी. हा. फणसाचा एक पण नाही लावला. फणस लावायचं आहे पण आता पावसाच्या आधी म्हटलं लावायला होईल ना. तेच पावसाच्या आधी लावून पावसात धरेल. ही पापडीची वेल आहे. हा हेच माहिती. सुकले पण आता पावसात चांगली भरभर आहे. हे म्हटलं सगळे काजूच आहेत. काजूची झाड आहेत ती लाईनीत लावलेत. एक फणसाचं लावलं पाहिजे. 1 2 ना. तेला असतील फणसाचं. एक लावायचं फणस. तेच 1 2 लावायची. सरिता म्हणाली फणस घेऊन ये. आता कुठं फणस धरलेलंच नाहीत. गावाला फणसच नाही धरलं. आंबे पण कमी आहेत. फणस पण कमी आहेत. काय नाही यावर्षी. हा तिथं कोणाची झाड आहेत आपली. ते मागितलं का देतात तिकडे पण. आपण सांगितलं ना कोणाला. सांगावं लागेल. कापे 2 फणस. थंड वाटतं ना आज लय. आज लय थंड आहे वातावरण. ते बोरांचं पण झाड आहे वाटतं ना. ते वेगळं करायचं म्हणजे. कसलं. हे बोराचं आहे वाटतं मधलं झाड. हे सगळे रानटी झाड ही आलेली. ही जी उगवलेली सगळी जंगली झाड आहेत. नाही ही नाही त्यामध्ये तो काय नाही ते पण जंगलीच आहे. भिजलाला. ही माती चांगली व्यवस्थित पसरवायची. करायचं किती अजून भरपूर काम आहे. किती करणार माणूस. कंटाळा येतो माहिती. व्यवस्थित हा कचरा ना सगळा बाजूला करून ते जालायचं सगळं जमीन. हा कचरा म्हणून ठेवलाय. पेटवून जमिनीवर टाकून जाळून. मग इथं भाजीपाला ना काहीतरी लावता येईल पावसात. व्यवस्थित पसरवून ना पावसात काहीतरी लावायची व्यवस्थित. भाजी लागेल व्यवस्थित. आणि पावसात भरपूर येईल भाजी. मग बघतोय तो. बघतोय बघा कसा. बघतोय बघा कसा. चला मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ मी आता संपवतो इथेच. काल ना थोडंसं कामाचं जास्त होतं. कारण सगळं एकदमच चालू ना. ते पत्रे वगैरे सर्व घालणारे पण एकदम आलेले. त्याच्यामुळे त्याला गडबड झाली होती. त्यामुळे शूटिंग करायला मला काही जमलं नाही. तर चला बाय बाय सर्वांना.